1 crore. वाव, 2 crore बेस प्राइस असलेल्या ज्वेलरीसाठी आपल्याला 8 crore मिळाले. दॅट्स सो अमेझिंग ना. व्हॉट हॅपन मॉमजी, आपल्याला 8 crore मिळाले तरी तू इतकी अनहॅपी का आहेस? यु नो व्हॉट, आपण किती मजा करू शकतो. इंडियामध्ये 8 crore ला किती व्हॅल्यू आहे. शट अप, जस्ट शट अप पूर्वी, प्लीज. व्हॉट हॅपन्ड, वाय आर यू रिॲक्टिंग लाईक दिस? अगं, आपण एक्सपेक्ट न करताही आपल्याला इतके पैसे मिळाले आहेत. वाय आर यू अपसेट? कारण माझे सगळे एफर्ट्स वेस्ट गेले पूर्वी. हक्का साहेबांचे दागिने विकून पैसा कमवणं हा माझा एम कधीच नव्हता ग. मला हक्का साहेबांचा रडवेला भीक मागताना हारलेला चेहरा पाहायचा होता. माझ्या समोर हात जोडून पाया पडून मला त्यांनी सांगितलेलं ऐकायचं होतं की प्लीज अवंतिका, प्लीज माझ्या घरचे दागिने घराबाहेर घेऊन जाऊ नकोस. ते शक्य नाहीये. नाही, तुम्ही हा जो काही विचार करताय ना, ते घडणं ह्या जन्मी तरी शक्य नाहीये. तुम्ही आत्ताच बघितलं ना काय झालं ते. नेहमी असंच होतो हो. अक्का साहेबांसाठी जो खड्डा खणतो ना, तो स्वतःच त्यात पडतो. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही जा आणि अक्का साहेबांची माफी मागा. मी तर म्हणते की तुम्ही लगेच जा आणि त्यांच्या पाया पडा. तुम्ही जेवढ्या लवकर माफी मागाल ना, तेवढं बरं होईल हा तुमच्यासाठी. कळतंय ना मी काय सांगते ते. अक्का साहेबांची येता जाता माफी मागायला, अक्का साहेब करून त्यांच्या मागे पुढे नाचायला मी काय देवकी आहे का? अगर तू आहेस त्यांची गुलाम म्हणून हे असं सुचवू शकतेस, पण मी असा विचार करत नाही कारण मी त्यांची गुलाम नाहीये आणि कधीही होणार नाही. समजलं तुला? तुम्हाला जे बोलायचंय ना ते तुम्ही बोला. मी नाही हर रागवणार तुमच्यावर, पण एक छोटासा सल्ला मात्र मी देईन. तुमची ही जी सगळी एनर्जी आहे ना, ती अजिबात इकडे तिकडे वाया नका घालवू. कारण अक्का साहेब जेव्हा तुमचा डाव उधळून लावतील ना, तेव्हा तुम्ही काय करणार याचा विचार करून ठेवा. बरं पडेल हा तुम्हाला ते. ओह गॉड मॉमजी, दिस वुमन ना, ही जेव्हा केव्हा इथे येते तेव्हा आपल्याला अशी घाबरवून का जाते? ओह शट अप, डोंट बी अन इडियट. ती फक्त आपल्याला घाबरवायचा प्रयत्न करते कारण तिला असं वाटतं की आपण घाबरायला पाहिजे. पण आपण अजिबात घाबरायचं नाही, अजिबात नाही. कळलं तुला? अक्का साहेब, ही तर फक्त एक सुरुवात आहे. आता तुमच्या घराला आणि तुम्हाला अजून बरंच काय पाहायचंय आणि भोगायचंय. पण नाही अक्का साहेब, मला तुम्ही ऑफिसला जायला भाग पाडलं नसतं ना तर मी हा लिलाव होऊच दिला नसता. भाऊजी, कधी कधी काही घटना या टाळता येणाऱ्या नसतात. आजची घटना ही त्यापैकीच एक होती. मला कल्पना आहे की कल्याणीने दिलेल्या शब्दाखातर आपण हे सगळं सहन करतोय. हो, पण ही बाई आपल्याच घरात राहून आपल्या घराचे वासे विकायला कमी करणार नाही हो. भाऊजी, एका अर्थी बरंच झालं. अवंतिका कुठल्या पातळीवर जाऊ शकते हे आपल्या लक्षात आलं. हो, पण आता त्यांच्याशी लढा त्यांच्याच पातळीवर जाऊन द्यायचा आहे. काका, पण आपलं नशीब म्हणा किंवा खरं तर आईची पुण्याईच म्हणा, अगदी वेळेवरती तो विशाल मेहता आला आणि आईचे सगळे दागिने परत दिले. नाहीतर ते दागिने परत मिळवण्यासाठी खूप उपद्व्याप करावे लागले असते आपल्याला. समीर, विशालला फोन कर, त्याला म्हणावं त्याचे पैसे त्याच्यापर्यंत लवकरच पोचतील. नाही नाही, थांब,
तू नको फोन करूस. हे प्रकरण एकदा आवरलं ना की मीच बोलते त्याच्याशी. आई पण त्यांनी त्या अवंतिका काकूंना त्यांच्या नावाने चेक दिलाय. पण अक्कासाहेब, तिने जर तो चेक बँकेत डिपॉझिट केला तर ते पैसे कसे आपण परत मिळवणार? भाऊजी, उद्या रविवार आणि सगळ्यात महत्वाचं, कोल्हापुरात अवंतिकाचं बँक अकाउंट नाहीये. अवंतिकाने बँक अकाउंट उघडण्याआधी मी त्यांचा चेहरा उघडा पाडलेला असे आणि माझे सर्व हक्क माझ्या हातात घेतलेले असते. पण अक्कासाहेब, हे सगळं कसं करणार आहात तुम्ही? मी नाही भाऊजी, जे करणार ते समीर. म्हणजे समीर? हो काका. तयार आहेस ना तू? आई, सगळं अगदी ठरवलेल्या वेळेला आणि ठरवल्याप्रमाणेच होणार, तू निश्चिंत. शाबास. आर्यन. हाय ब्रो, व्हॉट्सअप. हाय. सिगरेट? अरे नाही नाही, सहज गप्पा मारायला बसायला आलो तुझ्या बरोबर. चालेल ना? या या, ऑफकोर्स. आज थोडा फ्रस्ट्रेट दिसतोयस. अरे काय सांगू तुला आता, घरी आल्यावर मुलाची कटकट, बायकोच्या डिमांड्स, कोणीही फ्रस्ट्रेट होईल. खरं सांगू ना, मला हे बायको मूल सगळ्याचा कंटाळा आला आता. इनफॅक्ट सगळ्या रिलेशन्सचाच कंटाळा यायला लागलाय. सगळं खूप इरिटेटिंग आणि बोरिंग झालंय. काय बोलतोस ब्रो? तुमच्या अमेरिकेत बरं असतं ना, सगळ्यांना आपापलं लाईफ फ्रीली जगता येतं. गरजेपेक्षा कोणाशी जास्त अटॅचमेंट नसते, त्यामुळे कमिटमेंटचा प्रश्नच येत नाही. करेक्ट. या बाबतीत आम्ही खरंच लकी होत. हो ना, मलाही अमेरिकेतच सेटल व्हायचं होतं रे. पासपोर्ट वगैरे सगळी तयारी झाली होती, पण आई ऐकेल तर ना? अक्का साहेब नाही म्हणाल्या. माझी आई कशी आहे माहिती आहे ना तुला? हे मी बोललोय कुठे बोलू नकोस, पण काही म्हण, ती माझी आई असली ना तरी हिटलर पेक्षा कमी नाहीये. डूड, तू कोणाला सांगणार नसशील तर मी पण एक सांगू. बोल ना. माझी आई पण हिटलरच आहे. सिरियसली यार, तुझी आई तुझ्यासाठी कशी असली ना तरी माझ्यासाठी खूप ग्रेट आहे. तिने एकटीने इतकी धडपड करून माझ्या करणला परत आणलंय. एकटीने? हो एकटीने. ए हॅलो, लुक ॲट मी. तुझ्या त्या करणला परत आणण्यामध्ये माझंही क्रेडिट आहे. मी अँड माय फ्रेंड्स. तू काय केलंस? काय केलं? जे काही केलंय ना ते आम्हीच केलंय. मी अँड माय फ्रेंड्स. बॉम्बचं फक्त डोकं होतं, पण सगळं एक्झिक्यूट आम्ही केलंय. जाऊ दे. आता करण परत आलाय ना, मग कशाला उगाच चर्चा? एक्झॅक्टली. करण परत आलाय हेच आपल्या सगळ्यांसाठी बास आहे. एनिवे, बरं वाटलंय ना बोलून तुझ्याशी. थँक्यू. बाय बाय. आर्यन. या. माझ्या डोक्यात ना एक सॉलिड कल्पना आहे. से? उद्या आपण घरात पार्टी करायची. तू, मी, तुझे फ्रेंड्स आणि जमल्यास माझे फ्रेंड्स. काय म्हणतोस? क्या बात है, कमाल आयडिया है ना हे. बट घरातले परमिशन देतील का? अरे तू फक्त तुझ्या मम्माची परमिशन काढ, बाकी घरातले सगळे बाहेर जाणार आहेत उद्या, त्यामुळे आपल्याला विचारणारही कोणी नाही आणि अडवणारही कोणी नाहीये. असं असेल तर डन. डन. चल बाय. बाय. काय झालं अक्का साहेब? गेस्ट रूम मध्ये झोप लागत नाही म्हणून
पुस्तक वाचते का? छान झोप लागावी म्हणून पुस्तक वाचते. तरी पण स्ट्रेट बेडरूम मधनं गेस्ट रूम मध्ये यावं लागलं तुम्हाला, थोडा तरी त्रास होतच असेल नाही? आलेल्या परिस्थितीला खंबीरपणे सामोरं जायलाच मी जगणं म्हणते. तर आभाळाच्या छताखाली दगडाची उशी करून झोपायची माझी तयारी असते. अक्क साहेब, यू रिअली व्हेरी फनी. ही अशी परिस्थिती आली आहे तुमच्यावर आणि तरी तुम्ही स्माइल करताय. कमाल आहे हा तुमची. तुमचे गेलेले दागिने परत आले म्हणून तुम्ही खुश आहात ना? मी तुमच्यावर हसते हे तुम्हाला कळत नाहीये म्हणून मला हसू येते. हसा, खुशाल हसा, मला फरक पडत नाही. मी तुम्हाला बेडरूम मधनं गेस्ट रूम पर्यंत आणून ठेवले. मनात आणलं ना तर अक्का साहेब, लवकरच तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला. अवंतिका, बास, माणसाने झेपेल तेवढंच बोलावं. शब्दांना पैसे द्यायला लागत नसतील पण एकदा बोलून झालं ना की त्याची किंमत मात्र माणसाला मोजावीच लागते. मी माझ्या कुटुंबासाठी कधीही घराबाहेर पडायला तयार आहे. पण हो, जर तुम्ही माझ्याच समोर माझ्या कुटुंबाला रस्त्यावर आणण्याची भाषा केलीत तर मात्र मला माझा दिलेला शब्द मोडायला वेळ लागणार नाही. मी आधीच सांगते, परिस्थिती पाहून वागते मी. मला शब्द देता येतो, घेता येतो आणि समोरच्या माणसाची दानत पाहून तो बदलताही येतो. कळलं? मी आलेच. बोल सर, काय खबर? आर्यनला मी माझ्या जाळ्यात अडकवलं आणि करणला आणताना त्याच्याबरोबर त्याचे मित्रही होते असं कळलंय. मग तू काय करायचं ठरवलंस? माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे पण त्यासाठी तुम्ही कोणीच घरी नाही आहात असं त्याला भासवावं लागणार. नाही, ते सगळं होईल पण तू नक्की काय करणारस? अच्छा, म्हणजे आर्यन करवी त्याच्या मित्रांना इथे बोलवायचं, त्याचे मित्र इथे पार्टी करायला येतील आणि मग. अरे हो रे, हाय सतीश. वेलकम सतीश. समीर, आम्हाला ना आर्यनने इथे बोलवलं होतं. हो, पार्टीसाठी ना? हो, त्यांनीच सांगितलं मला तुम्हाला रिसीव्ह करायला. पण पार्टी नक्की कुठे? वरती टेरेसवर. आणि आर्यन? तो कधीची वाट बघतोय तुमची. चला या, या वरती या. चला या. हे, झाली का तयारी सगळी? येस, सगळी तयारी झाली. स्मोक ड्रिंक ऑल सेट. ग्रेट. माझे कोणी फ्रेंड्स आलेत? नाही आले अजून. अरे, इतके ते यायला हवे होते. हो, तेच म्हणतो मी. पण तू वेळ बरोबर सांगितलीस ना सगळ्यांना. अरे हो, रिमाइंडर म्हणून मेसेज सुद्धा केलेला. कॉल करून बघतो. बघ बघ बघ. ऋषीना ड्राइव्ह करत असणार. अरे काय
उठा उठा. हा माझा नातू आहे, याला कधी पाहिलं तुम्ही? नीट विचार करून सांगा, याला कुठे पाहिल्याचं आठवतंय तुम्हाला? नाही, याला आम्ही कधीच बघितलं नाही. तुमच्या लक्षात आलं नाहीये का, तुमचा मित्र आर्यन, त्याने आम्हाला सगळं खरं सांगितलंय. ते सगळं मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. आता बोलताय का? देऊ तुम्हा लोकांना पोलिसांच्या ताब्यात? आणि पोलीस येईपर्यंत काय बोला? अक्का साहेब आम्हाला माफ करा, अक्का साहेब आम्ही चुकलो. त्या आरांच्या नादी लागून आम्हाला जे नव्हतं करायचं आम्ही ते केलं. अक्का साहेब मी तुम्हाला सगळं काही सांगायला तयार आहे, पण आम्हाला मारू नका आणि पोलिसांच्या ताब्यातही देऊ नका. प्लीज अक्का साहेब. फक्त तू एकट्याने नाही बोलायचंय, मला सगळ्यांच्या तोंडून ऐकायचंय. बोला. देवयानी सारखेच ठिपक्यांची रांगोळी, रंग माझा वेगळा आणि सहकुटुंब सहपरिवार अशा तुमच्या आवडत्या कार्यक्रमांचे फुल एपिसोड बघण्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाहच्या YouTube चॅनलला.